काय बाजूला नाही, काय वाजलं? काय चमत्कार! हे परमेश्वरा, हे परमेश्वरा, त्या परमेश्वराची भक्ती आम्ही उमटली आहे. परमेश्वरा सांग, सांग कुठं आम्ही भक्ती तुझ्या कमी पडलो का? नाही हे उभयतानो, आज कुठेही तुमच्या भक्तीत खंड पडला नाही, कुठेही तुम्ही कमी पडलात नाही. म्हणून हा दयेचा देव आज तुम्हाला दर्शन देण्यासाठी तत्पर ठरला. तो का आणि कशासाठी? ज्या प्रकारे तुम्ही आज कसोटीचे कडे पार केले, तेच कसोटीचे कडे आज भक्तीचे होते आणि भक्ती तुम्ही अविरत केलात. त्या महाविष्णूचं नाव तुमच्या मुखात कायम आणि कायम राहिलं, ते कुठेही खंड पडलं नाही. म्हणून यावेळी या महाविष्णूनं तुम्हाला दर्शन देण्यासाठी आणि तुमचं रक्षण करण्यासाठी ईश्वर आगमन केलं. एकाच गोष्टीसाठी ज्या माझ्या भक्तांना तू नाहक त्रास देण्याचं कर्तव्य केलं, जिथं तू पृथ्वीचं हरण देखील केलं, तेच कृत्याला रोखण्यासाठी आज महाविष्णूनं आगमन केलं. तुला कुठेतरी पायबंद घातला पाहिजे, यासाठी तुझी पावलं आज अधोगतीकडे वळली गेली. म्हणून तुझा नाश हा जवळ आलाय. म्हणून यावेळी तू विचार कर आणि चालता हो पाताळ हुनाच्या ठिकाणी. मी जे कार्य हाती घेतलंय ते कार्य मी संपन्न करणं, या खंडाचं परिमाणाचं स्वप्न ज्या हिरण्याच्या स्वतःच्या मनाची बाळगलं, हे स्वप्न मी परिपूर्ण करणार. पण तुम्हाला देवतांचं परिकर्त करण्यासाठी आम्ही हे पाऊल उचललंय. केवळ पूर्वभाग झाला एक लक्षात ठेव हिरण्याच्या, अरे त्रिखंडाचा स्वामी बनणं हा हे एवढं मोठं सोपं नाही. अरे त्रिखंडाचा स्वामी तू बनशील आणि बनलास देखील असशील, पण ते तुझ्या योग्यतेचं नव्हे. तुझ्या योग्यतेचं फक्त पाताळ भुवण, त्या पाताळ भुवनाची तुझी मर्यादा आहे आणि तिथं तुझे अधिकार आहे. त्या अधिकाराच्या पलीकडे जाण्याचा कर्तव्य जर करशील तर मरणाला मोकळा होशील, हे लक्षात ठेव. अधिकार कुठं कसा वापरावा हे मला पूर्ण ज्ञान आहे. तुम्हाला शिकू नको. या खंडावर कोणत्या थप्पाला जावी हे मी पूर्ण जाणतोय आणि तुम्ही 33 कोटी देव मिळून सुद्धा मला अडवू शकत नाही. एक लक्षात ठेव हिरण्याच्या, अरे अधिकार गाजवावे आणि कुठपर्यंत गाजवावे याला सुद्धा वेदा मर्यादा आहे. अरे तुझा बाप कश्यप, अरे यानं आजतागत हा विचार कधी केला नाही. तुझा बाप कश्यप हा वेदोक्त ब्राह्मण, अरे ज्याचा उत्पन्न झाला तो ब्रह्मदेवांपासून मरीची आणि मरीची पासून तुझा बाप कश्यप. अरे कश्यप, तुझ्या बापानं आजपर्यंत कधी असा तुझ्यासारखा विचार कधी केला नाही. जर विचार केला असता तर आज हा कश्यप तुला दिसला नसता, एवढं लक्षात ठेव. अरे बापाला मानला वाट्यावर पुत्राला चालावं असं कुठं रेखाटून ठेवलेलं नाही. बाप चालतोय धर्माच्या दिशेनं आणि मी जर तुझ्या बुद्धिमत्ताप्रमाणे अधर्माला चालतोय, हे कुलाच्या भूषणासाठी आणि कुलाच्या रक्षणासाठी. अरे कुलाच्या रक्षणासाठी काय करावं आणि काय करावं नाही याला सुद्धा मर्यादा आहे. त्याच वेदा मर्यादेचं उल्लंघन तुझ्यातून घडते. त्याला पायबंद घालण्यासाठी हा महाविष्णू इथवर आलाय. या महाविष्णूचा दैवी प्रकोप तुला आज माहित नाही, म्हणूनच हे संभाषण तुझ्या मुखातून बाहेर पडते. वेळीच सावध हो, नाही तर मरणाला मोकळा होशील. लक्षात मी सावधगिरीला पाऊल टाकतोय.
अरे अरे ज्याच्या कृतीत प्रकृती तो मानव म्हणून तो मृत्यू लोकी. अरे ज्याच्या कृतीत विकृती ते दानव म्हणून तुम्हाला पाताळ घोणा दिली. आणि ज्याच्या कृतीत संस्कृती ते 33 कोटी देव झाले ते सुद्धा तुझे सावत्र बंधू. पण ते सावत्र बंधू असून देखील अरे 33 कोटी देव झाले आणि तू मात्र दानव. हा दानव कुळाच्या रक्षणासाठी झटतोय. पण लक्षात ठेव हे त्रिखंडाचं स्वामी होण्याचं जे स्वप्न आहे ते चिरकाळ टिकणार नव्हे. हे क्षणिक आहे. तुझ्यासारखे आले किती आणि गेले किती, त्यांचं काय झालं हे मागील इतिहासच पहा. म्हणजे तुला कळेल की तू धर्माने चालतो. दुकानाची गरज नाही आणि मला जर क्षणिक सुख जरी प्राप्त झालं तेव्हा मी समाधान माने. उचलणारा पाऊल आणि टाकणारा मार्ग मी केव्हाही मोडीत नाही. या घराच्या अग्निकुंडात चारामुरी ठोकले माघार घेण्यासाठी नाही. अरे तू माघार कदापि घेऊ नकोस आणि माघार घेण्याची योग्यता देखील तुझी नाही. कारण आज तुझं मरण जवळ आले. कारण तुला सुटण्याची बुद्धी. अरे लक्षात ठेव ज्याची अहंकार झाला तो वाया गेला. अरे ज्याची अभिमान गेला तो लयाला गेला. अरे तुला झालाय तो अभिमान, तुला झालाय तो अहंकार. आणि हाच मात्र होण्यासाठी हा महाविष्णू कार्याकडे लक्ष ठेव. तुमचा दैविक दैवी तत्व काय आहे हे तुला माहित नाही. अरे तुझ्या पूर्वजांना माहित होत तरी सुद्धा त्यांनी कर्तव्य केलं आणि शेवट झालं काय तुझे पूर्वज मृत्यूमुखी पडले. म्हणून त्या क्षणी माझं दैवी तेज काय आहे हे तुला दाखवण्याची वेळ आहे. ज्या बाहुबलांवर तू प्रयत्न करतोय मला झिडकावण्याचा हे तुझे बाहुबल तुझ्या धडापासून वेगळे केले लक्षात ठेव. माझ्या दोन्ही हातात धडापासून व्यक्त करण्यापूर्वी तुझे दोन्ही चरण चित्त्यात छाटून टाकी. मग एवढी जर तुझी हिंमत असेल तुझ्या हिंमतीला हा योग्य असा महाविष्णू आहे. यावेळी या महाविष्णूचं प्रखर तेज काय आहे हे सगळ्या समय तुलाही दाखवून देईल. हीच फलकृती आणून पाडण्यासाठी फलकृती फल करुणा ज्याची अभिमान झाला तो विलया गेला.
मनाच्या ठिकाणी दया निर्माण झाली. दयेचा पाझरांतरी आम्ही वावरू लागला. म्हणून संकट समयी मला सहाय्य करण्यासाठी या ठिकाणी तुझा हात बदललाय. नमस्कार. हे राजा, दयेचा सागरांच्या मनी वाहू लागला म्हणून लाखांचा पोशिंदा तू आहे. आणि तुझ्या रक्षणासाठी हा देव इथपर्यंत धावून आला. कारण ज्यानं भक्त रक्षणाची पितावणी आपल्या कंठाशी धारण केली आणि म्हणून या कालागृहाच्या ठिकाणी राजन तुमच्या मुक्ततेसाठी माझा आगमन इथपर्यंत झालेला आहे. चिंता करू नका. तुम्हावर आलेला संकट मी दूर करणार आहे. निश्चिंत राहा, निश्चिंत राहा, निश्चिंत राहा. परंतु ही अनादी व्यक्ती तुझ्या नेत्रासमोर उभी राहील. या अगोदर कधी तू पाहिलं नाही म्हणून तुझा मन संभ्रमित बनलं. विचाराचे विचार तुझ्या मनी वारू लागली आणि म्हणून तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले. संबंध कार्य कालागृहात एकाच गोष्टीसाठी तुझा आणि माझा संबंध काय आणि या कालागृहाच्या ठिकाणी मी का आलो. कालागृहाच्या ठिकाणी आमच्या रक्षणासाठी मी आलो. आणि मी कोण हे जर का तुला जाणून घ्यायचं असेल तर माझे वाक्य मी तुला एवढीच करू देऊ. तुझा सेवा तुझा मृत्यू म्हणून तुझ्या नेत्रासमोर उभा राहील. तंत्राच्या वातावरणात लग्नाचा तू प्रयत्न करतोय. स्वतःच्या पराक्रमाने म्हणून तू तुझा स्वतःचा प्राण तू वाचवण्याचा प्रयत्न करतोय. पण नाही, यावेळी तुझा मृत्यू